आठवं आश्चर्य काय असेल जगातचे की मी 10वी आणि 12वी हे फर्स्ट अटेम्प्ट पास झालेलो आहे, कसं तेच मला कळत नाही का. नमस्कार, मी मधुरा शिदे आणि कलाकृती वेळात तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बॉईज फोर पुन्हा एकदा राडा घालायला आपल्या भेटीला येतात आणि त्यानिमित्ताने माझ्या बरोबर आहे सगळ्यांचा लाडका पार्थ भालेराव. हाय पार्थ. नमस्कार. मस्त. पुन्हा एकदा बॉईजच्या निमित्ताने आज आपण भेटलो आणि पहिला भाग झाला, दुसरा, तिसरा आणि आता फायनली चौथा आहे. आता किती एक्साइटेड आहे. खूप जास्त एक्साइटेड आहे कारण आम्ही खूप जास्त वाट बघत होतो चौथ्या भागाची, कारण हा पार्ट खूप जास्त सगळ्यांनी वाट बघितली असेल या चौथ्या भागाची, कारण बॉईज थ्रीच्या जागी हा सिनेमा असणार होता पण पॅन्डेमिक आलं, सो आम्हाला तेव्हा तो UK मध्ये शूट करणं पॉसिबल नव्हतं, सो आम्ही तेव्हा बॉईज थ्री केला आणि फायनली हा सिनेमा ऑन फ्लोअर आला आणि आम्ही तेव्हापासून आमची एक्साइटमेंट लेवल खूप हाय होती आणि आज फायनली आता तो लोकांसमोर येतोय, सो प्रचंड घाबरलो पण आणि एक्साइटेड पण आहे. बरं, लंडनमध्ये शूट झालाय हा अख्खा मूवी आणि कबीरचं तुझं जरा काहीतरी तुमच्या सगळ्यांचं काहीतरी थोडं फाटल्यासारखं वाटतंय, काहीतरी तिघांमध्ये काहीतरी एक फूट पडले का बाबा असं. आम्हाला बॉईज फाईव्ह करायचं आहे कारण त्याची गरज होती. आत्ता बॉईज फोर मध्ये आमच्यात फूट पण नाही, बॉईज फाईव्हची गरज आहे त्यामुळे फूट पडले. लंडन मधल्या एकूणच शूटचा सगळा अनुभव कसा, काय काय मजा केली त्याने ते मला ऐकायचं बेसिक. अरे धमाल एक्सपिरियन्स होता कारण तिथलं वेदर खूप चांगलं आहे आणि तिथे ऍक्च्युली डे टाईम खूप मोठा आहे, त्यामुळे आम्हाला खूप वेळ शूट करता यायचं आणि जितका वेळ शूट करता यायचं तितकं फिरायला मिळायचं, त्यामुळे खूप कमाल एक्सपिरियन्स होता. तिथले लोकेशन्स आणि तिथले लोकल्स पण खूप सपोर्टिव्ह आहेत, सो एक्सपिरियन्सच वेगळा होता आणि होपफुली लोकांनी अशा पद्धतीने लंडन कधी बघितलंच. आमचे DOP आहेत योगेश कोळी, सो त्यांनी खूप ब्युटिफुली सगळं शूट केलं आहे आणि तो एक्सपिरियन्स तुम्हाला थिएटरमध्येच सगळ्यात चांगला मिळेल. ट्रेलर मध्ये दिसतंय की तुम्ही कॉलेजला जाताय आणि ती लिस्ट लागते रिझल्टची, मार्क्स चेक करतो आणि त्याच्यामध्ये मला वाटतं एक डायलॉग पण आहे की डिग्री जिगरी जेव्हा डिग्री का डिग्री जेव्हा जिगरी असं काहीतरी मला ऐकून घ्यायला आवडेल की तुझ्या कॉलेज डेज मधल्या ह्या अशा मार्क्सच्या आणि सगळ्या रिझल्टच्या काय आठवणी आहेत, किती तेव्हा टेन्शन असायचं की तू कुल असायचं. टेन्शन घरी असायचं मला फार नसायचं, हा कारण म्हणजे माझं आठवं आश्चर्य काय असेल जगातचं की मी 10वी आणि 12वी हे फर्स्ट अटेम्प्ट पास झालेलो आहे, कसं तेच मला कळत नाही कारण मी दोन्ही वर्षी 7 ते 8 महिने शाळेतच 10वीत शाळेत गेलो नव्हतो आणि 12वीत कॉलेजमध्येच नव्हतो, तरी पण मी पास झालो ते कसं काय ते माहीत नाही. आणि कॉलेजच्या आठवणी म्हणायचं तर नाहीच कारण मी 3 वर्षात 3 गेलेलो आहे कॉलेजला आणि BA फर्स्ट इयर नंतर मी तो नादच सोडला की नाही आपल्या समते तर आपण थोडं निवांत करूयात जेव्हा असून निवांत तेव्हा, त्यामुळे आठवणी तयार व्हायला मी गेलोच नाही. बॉईजचे जसे एक एक पार्ट्स येत जातात तसं त्यातली टीम पण वाढत जाते, एक एक नवीन नवीन आर्टिस्ट येत जातात, सो अभिनय आहे ह्यावेळेस अभिनयाबरोबर काय काय मजा केली त्याच्यात आणि कबीरमध्ये जरा थोडी टशन असं वाटतं बघून. नाही धमाल खूपच केली, आम्ही याच्या आधी बांबूमध्ये एकत्र काम केलं होतं अभिनयने आणि मी आणि मित्र आम्ही आहोत आधीपासून, त्यामुळे आम्ही वाट बघत होतो की आपल्या कधी स्क्रीन शेअर करता येईल, त्यामुळे बांबूला करायला मिळालं आणि नशिबाने सेम डिरेक्टर बरोबर आम्हाला परत एकदा काम करायला मिळालं दोघांनाही, त्यामुळे एक्सपिरियन्स तर कमाल होताच कारण आमची मजाच चाललेली असेल, मध्ये कॅमेरा ठेवायचा एवढं जायचं. अभिनयचा परफॉर्मन्स व्हायला खूप वेगळा आणि खूप कमाल झालेला कारण त्याला खूप वेगळ्या धाटणीचं कॅरेक्टर मिळालेलं आहे, तो निगेटिव्ह रोल पहिल्यांदा करतो आय थिंक आणि त्यांनी तो वाजवला आहे, म्हणजे तुम्ही आता ट्रेलरमध्येही तुम्हाला त्याचा इम्पॅक्ट जाणवला असेल, त्यांनी तो प्रचंड वाजवला आहे ज्याला त्याला जे मिळालं आहे ते आणि लोकांसाठी वेगळाच अभिनयाचा वेगळाच अभिनय बघायला मिळणार आहे, तर हे मिस करू नका, हे थिएटरमध्ये याचा अनुभव घ्या आणि अभिनयचा वेगळा अभिनय बघण्यासाठी तरी नक्कीच थिएटरमध्ये जा. क्या बात आहे, मस्त वाटलं तुझी गप्पा मारून, थँक्यू सो मच आणि पुढच्या सगळ्या फिल्मसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि खरंच आम्ही बॉईज 5 पण आता वाट बघतो कारण ह्याच्यावरून आता लोकांच्या अपेक्षा अजून उंचावल्यात की आता पुढे अजून काय बघायला मिळणार आहे, सो थँक्यू सो मच. रसिक हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट, मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.